आम्ही लाईव्ह आहोत का? नमस्ते काकू, कशा आहात तुम्ही? बरी आहे. तुम्ही कसे आहेत? ओके, योजना घाणेकर फर्स्ट पर्सन जे लाईव्ह व्हिडिओमध्ये आले आहेत. ओके, आता 3 जण आले आहेत. हम्म, हम्म, हम्म. 3 माणसं लाईव्ह आहेत. आपण 1 मिनटं जरा वेट करूया आपण. 9 माणसं लाईव्ह, कमीत कमी 50 माणसं तर लाईव्ह येऊ द्या. हाय काकू, योगेश शेलेकर हाय, सुविधा जोशी हाय. काकू कशा आहात तुम्ही? विचारले प्रश्न. मस्त आहे, एकदम बरी आहे. सर्वात आज घरातच बसली आहे. आज काय 3 दिवस झालो आम्ही घरात आहे. आम्ही घराच्या बाहेर नाही गेलो. पण आज पुरा दिवस बंद आहे ना, आज तर बंद आहे. म्हणून म्हटलं आपण घरात बसून तुम्हाला भेटूया. काकी आईस्क्रीम कुठे द्या, आम्हाला द्या. कुठे आईस्क्रीम? ओके, आता 42 जण लाईव्ह आहेत. चला, 50 जण लाईव्ह आलीत. आता आपण बोलू शकतो. हॅलो काकू, हाव आर यू? काकी आईस्क्रीम कधी बनवणार? मस्त आराम करा मग. आरामच चालू आहे आमचे. आमचे काय सर्वांचेच आराम चालू असेल, है ना? हम्म. आले का सर्वजण लाईव्ह? 100 जण लाईव्ह. अरे वा, एवढे फटाफट जण लाईव्ह आज आले ते. घरात आहेत ना सर्व. हो, आणि ते पण मी आज रात्रीच आम्ही निर्णय घेतला होता आणि तो मेसेज मी सकाळीच टाकला. ते पण कम्युनिटी टॅबवर टाकला. सर्वांना माहीत नसेल हे की आपण लाईव्ह येणार आहोत, पण रेग्युलर व्हिडिओ बघणारे येतात आहेत. हाय काकू आणि दादा, शुभ संध्याकाळ, नमस्ते. गुड इव्हनिंग. जय कोरोना जय कपूर. नका बोलू ते, कारण ते शब्द वापरला ना तर यूट्यूब ना पूर्ण व्हिडिओ चेक करतोय. मला तर ते नाव ऐकूनच भीती वाटते. हाय काकी, लॉकडाऊन आहे ना, कर्फ्यू आहे, म्हणजे आम्ही तर बाहेर नाही जात आहोत, डोर बंद आहे. पण आमच्या घरी सर्वात दुखी कोण आहे माहिती आहे का? आम्ही 3 जण ना, 1, 2 आणि 3. तिकडे पाठी झोपली आहे दिल, आमची कॅट दिल. लय टेन्शन मध्ये आहे. सर्वात टेन्शन मध्ये आहे ती. आज काय काय केले तुम्ही? काय केले आम्ही? आज काय? झोपून राहिलेलो आम्ही. झोपून शिरा राहिलो, एक्सरसाइज केली, शिरा रेसिपी केला. बनवली, एडिट केलं, तुमच्याबरोबर बोलतोय. ह्याच्यानंतर आपल्याला हे 5 वाजता करायचं. आपल्याला 5 वाजता 5 to 5 पर्यंत आपल्याला हे करायचं आहे. अजून एक गोष्ट असते ही. फर्स्ट ही ताल्या वाजवायचे आहेत, सेकंड ते करायचं, थर्ड अजूनही करू शकतो आपण. कपूची खूप धावपळ झाली आहे. घंटी वाजवतोय. हे 3 वाजता आपण करू शकतो. कोणाकडे मोठं ते बॉईल काय असेल ते वाजवायचं, ते तुम्ही करू शकता. ताट घ्यायचं, ताट आणि चमचा घ्यायचं आणि वाजवत राहायचं. हे बोललं ते काही होत नाही काकू, काही भिवू नका. काही बरोबर आहे. होत नाही. टेन्शन नाही घ्यायचं. आता चला, तुम्हाला ह्याच्यावरती ना मी तुम्हाला एक कमेंट होती आपल्यालाच कालच्या व्हिडिओमध्ये आपल्याच व्ह्युअर्स पासून. त्यांचं नाव आहे शेखर पारकर. त्यांचे मी तुम्हाला कमेंट वाचून दाखवतो. तुम्ही काही कमेंट करू नका, आता लिहू नका, कारण मी तुम्हाला वाचून दाखवतो. त्यानंतर तुमचं आपण नाव घेऊया किंवा आपण तुमच्याशी बोलूया, सर्व काही करूया, ठीक आहे? हा, सर्वांचं नाव घेऊया, पण आपण ही जरा कमेंट ऐकूया. बाहेर आता मम्मीनी सुद्धा ती कमेंट ऐकली नाही, म्हणून तिला पण ऐकवतोय सोबत, तुम्हाला पण ऐकवतोय. बाहेर आलाय बागुल बुवा, नाव त्याचे कोरोना. परत ऐका, बाहेर बाहेर आलाय बागुल बुवा, नाव त्याचे कोरोना. पण मित्रांनो, घर में तुम उससे बिल्कुल डरो ना, बस भीड़ भाड़ तुम करो ना. हेल्दी जूस खमंग रेसिपी बना के खाओ और घर में ही साथ रहकर खुश रहो ना. किती मस्त लिहिलंय. हां, तर हे शेखर सर, तुम्हाला थँक्यू असे कमेंट पाठवल्यासाठी. आणि तुम्ही सर्वसुद्धा खूप छान कमेंट करता, एकदम मस्त, आणि मजा येते आम्हाला कमेंट वाचताना. तर ही होती. तर तुम्हाला विचार पडत असेल की आम्ही काय करत असेल घरी, आम्ही काय प्रोटेक्शन मेजर्स घेत असेल, किंवा असं काय करत असेल की आमचं हे थ्रोट,
घसा खवखवत नाही आहे किंवा आम्ही कसं या डिझीजपासून लांब राहतोय असं वाटत असेल ना तुम्हाला सुद्धा, तर आम्ही तुम्हाला सांगू शकतो. मला तुम्हाला भेटायचे आहे, कमेंट आहे, मला तुम्हाला भेटायचे आहे. हे कोरोना जाऊ द्या. दर दर हफ्त्याला ना सॅटर्डे संडेला मम्मीला कुठे ना कुठे घेऊन मी येणारच. सर्वात आधी CSTला, मग दादर, मग ठाणे, मग पनवेल, मग काय पुढे येतात ते, पुणे येत असेल, मग कोल्हापूर येत असेल. त्याला विक्रोली सोडून काय माहिती आहे का विचारा. चला, माझं नाव घ्या, स्वप्नाली नाईक. स्वप्नाली नाईक, नमस्ते. हाव आर यू, कशी आहेस तू? मी मस्त आहे. काकी फ्रॉम छान आहे. पोलंड. एवढ्या लांबून लांबून बघताय. हाय, मस्त राहा. 2-3 गोष्ट. हाय, कसे आहात तुम्ही दोघं? एकदम मजेत. दिसते आमची स्माइल, दिसते ना? आम्ही मस्त आहे. एकदम मोठी असते आमची टेन्शन स्माइल. नाही घ्यायचं. आम्ही खूप बडबड करतो. हाय पप्पू दादा, मी वैभवी. हॅलो. रेग्युलर कमेंट्स करणारे मला माहिती आहेत, त्यांना मी लगेच ओळखतो, नावानेच ओळखतो मी. दादरला ज्या दिवशी हे कोरोना व्हायरस हे काय संपून जाईल त्या दिवशी आपण सर्व नक्कीच भेटूया. आपल्या घरी सुद्धा या, इकडे सुद्धा या जेवायला, आणि बाहेर आलो तर नक्कीच आपण भेटूया आणि व्हिडिओ सुद्धा बनवूया, त्याचं टेन्शन नाही. मावशी तुम्ही छान दिसताय. आणि मी कोणते काय वाईट कपडे घातलेत का? जळतोय. पप्पू स्वरा माझी मुलगी, नाव घे. हाय कर. तुला नाव घे, तू नाव घे. मी नाव घेऊ का? हा. हाय स्वरा, हाव आर यू? मी मेलवर बोलते. चालेल, बोला. तुम्हाला काय पर्सनल आम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही ईमेल करा, ठीक आहे. shubhakir@gmail.com हा आमचा ईमेल ID आहे, त्याच्यावर तुम्ही आम्हाला ईमेल करू शकता. मी काय विचार केला, आपले व्हिडिओज खूप माणसापर्यंत पोहोचतात. म्हणजे शुभांगी कीर या चॅनलवरचे व्हिडिओ कमीत कमी 5,000 ते 20,000 माणसं एक दिवसाला बघतात. तर आम्ही काय करतो ते तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्ही सुद्धा ते करू शकता, नॉट कंपल्शन, पण तुम्ही केलं तर तुमच्या हेल्थसाठी चांगलं राहील. सर्वात आधी तर आम्ही मॉर्निंगला उठून, जेव्हा सकाळी उठतो आम्ही, त्यानंतर गरम पाणी, त्याच्यात सॉल्ट म्हणजे मीठ मिक्स करून तोंडात ओतायचं, इकडे इकडे ठेवायचं आणि गडगड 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 गड असं असं करायचं, ठीक आहे. ते गुळण्या करायच्या. गुळण्या करायच्या करत करत सकाळी उठल्यावर, दुपारी 3 वाजता आणि रात्री झोपायच्या अगोदर. हे 3 वेळा करा, म्हणजे तुमचं हे चांगलं राहील. सेकंड वस्तू आम्ही काय करतो, ही बॉटल दिसते, काय लिहिलं आहे इकडे, GELOY, तुलसी. हे नका बघू, गिलॉय. हे खूप आयुर्वेदिकमध्ये खूप छान. तुमचे कमेंट्स आम्ही नंतर वाचू. मला जे सांगायचं ते पहिलं सांगून टाकतो, मग आपण तुमच्याशी नक्कीच बोलूया. तर ही जी बॉटल आहे गिलॉय, मी कोणती कंपनी प्रमोट नाही करत आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचा घ्या किंवा नॅचरल तुम्ही घरी बनवू शकता तर बनवा, पण गिलॉय ज्यूस किंवा गिलॉयचा कोणताही पदार्थ तुमच्या बॉडीमध्ये गेला पाहिजे. तो कशासाठी पाहिजे? इम्युनिटी वाढवण्यासाठी, रोग प्रतिकार शक्ती, इंग्लिशमध्ये इम्युनिटी पॉवर म्हणतो आणि मराठीत आपण रोग प्रतिकार शक्ती म्हणतो, त्याला हे वाढवतं. आणि जर आपली रोग प्रतिकार शक्ती चांगली असेल तर आपल्याला सर्दी, खोकला किंवा कोणताही प्रॉब्लेम होणार नाही. मोठे प्रॉब्लेम आहे ते वेगळी गोष्ट आहे. आता तुम्ही म्हणाल हे ज्यूस पिऊन माझा ॲक्सिडेंट नाही होणार का? असं नाही, ते तुमच्यावरती आहे, ठीक आहे. हे झालं. अजून तिसरी गोष्ट, आम्ही एक्सरसाइज आणि योगा करतो. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. हे ते खूप इम्पॉर्टंट आहेत. जमलं की मम्मीला घेऊन कसं एक्सरसाइज करतो मी, ते तुम्हाला मी नंतर दाखवू शकतो, पण आता कसं शूट करायला भेटत नाही मला काही प्रॉब्लेम्समुळे. पण नक्कीच तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तुम्ही एक्सरसाइज सुद्धा करा घरी. बाहेर वॉकिंगला नका जाऊच नका तुम्ही बाहेर वॉकिंगला, पण तुम्ही घरी नक्कीच एक्सरसाइज करा. कारण तुम्ही जर एक्सरसाइज कराल तरच फिट राहिला, तर घरी बसून बसून अजून आपल्याला एक आजारपण लागेल, त्याला म्हणतो आळस. त्या आजारपणाला लावून नका घेऊ कधी. आज लाईव्ह व्हिडिओ हीच आहे, पण जास्त मी बोलतो इकडे, कारण मला सांगायचं आहे. कारण आता एक झोन भेटला आहे, आता एक काहीतरी वस्तू भेटली की आपला आवाज 5, 10, 20,000 माणसं ऐकू शकतात. आणि जे काय नॉलेज आपल्यासाठी आहे ते आपण शेअर करूया. फेक नॉलेज नाही शेअर करायचं आपल्याला, जे काय आहे ते रिअल नॉलेज शेअर करायचं आहे. तर हे तिसरा वस्तू. चौथी वस्तू मी ॲक्च्युली लिहून पण घेतलं आहे की मी विसरू नये म्हणून. हां, आणि जे काय आहे ते घरगुतीच वस्तू खा, बाहेरचे वस्तू आणू नका. मी तर तुम्हाला सांगतो, बाहेरचे भजीपाव, वडापाव, सँडविच, कटलेट, पाणीपुरी, दहीपुरी काहीच घेऊ नका.
तुम्हाला वाटलं तर घरी बनवा, आमच्या रेसिपी बनवा, बघा दुसऱ्यांची रेसिपी बघा, तिसऱ्यांची रेसिपी बघा, पण सर्वांचे बघा, रेसिपी सर्वांचे सोपे बघा, सोपे असतील पण ते. बनवून घरीच बनवा. आता आपल्याला मेजर घेतले पाहिजे हे सर्व गोष्टीचे. आणि आणि लास्ट आणि इम्पॉर्टंट, सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट जी सर्वांना माहिती पण आहे, आपल्याला स्माइल केली पाहिजे, हसत राहायला पाहिजे. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, आपल्याला जे शोज आवडतात बघा, आम्हाला काय शो आवडतो माहिती आहे मराठीमधले, ते चल हवा येऊ द्या, तुम्हाला माहितीच असेल. तर माझं तर ते पर्सनल फेवरेट आहे आणि मम्मीला तर आवडतं, किंवा मम्मीला दुसरे सिरियल्स आवडतात, ते आम्ही नक्कीच बघतो. कारण आम्ही त्याला बघून त्यांना बघून हसत राहतो. तर स्माइल करणं, स्ट्रेस फ्री राहणं खूप गरजेचं आहे. तर हे सर्व होती, हे 5 गोष्टी होती जे आम्ही फॉलो करतो. म्हणून आम्हाला वाटलं की तुम्हाला सुद्धा सांगावं लाईव्हमध्ये येऊन की आम्ही काय करतो, ते तुम्ही सुद्धा करा, म्हणजे तुम्हाला एकदम बरं वाटेल. आणि आणि जे तुम्हाला बाकी सर्व गोष्टी माहिती आहे की बाहेरून आणलं व्हेजिटेबल धुवून घ्या. हात धुवायचे. तर हे शब्द बोलून मी माझे प्रवचन बंद करतो. धन्यवाद. आता तुम्ही तुमचे नाव घेऊ शकता. नाव घेण्याची क्रिया आपण चालू करूया. चला, कोणाचे नाव घ्यायचे? 1 मिनिट आपण नाव घेऊया, मग तुम्ही बोलू शकता. तुमच्यासारखी मम्मी सगळ्यांना मिळू. सगळ्यांनाच मिळू. सारिका नाव घ्या. सारिका कोमल. नमस्ते. कोमल नमस्ते. रेश्मा. रेश्मा नमस्ते. तौफिक. हा तौफिक. तौफिक नमस्ते. होम टूर कधी दाखवणार आहात? होम टूर पेक्षा ना, आता तुम्ही जर टूर मध्ये गेलात ना आमच्या घरी इकडे, तर सर्व इकडे कपडे भेटतील, कधी माझ्या खांद्यावर कपडे भेटतील, की माझ्या कधी खाली इकडे कपडे भेटतील, कधी डोक्यावर कपडे, दरवाजा- दरवाजावर कपडे भेटतील, तुम्हाला कपडे दिसणार सर्व इकडे. आमच्याकडे कसं नेमलेलंच आहे, कारण त्याला आहे ना पटकन वस्तू भेटली पाहिजे. आणि आमच्याकडे असं नाही की समजा ती वस्तू तिकडच्या तिकडेच पाहिजे, असं काहीच नाही. एकदम कुठे पण आपण ठेवतो आणि आम्ही कधीच ते शोध नाही लागत मग. टेन्शन घ्यायचं नाही आपलं, एकदम आरामात राहायचं. प्रणव, प्रणव तुमचं घर दाखवा, नक्कीच दाखवा आपण तुम्हाला घर. आता दाखवायचं का तुम्हाला घर आमचा? थोडा वस्तू दाखवू शकतो. आता हे बघा, असं आहे वरती, आमच्या वरती हे आहे, आमच्या साईडला बघा हे एवढंच फिरतं हे. आता तुम्हाला दिल दिसेल बघा, जरा बघूया दिल दिसते का तुम्हाला, जरा तिकडे सर मम्मी. दिल बघा, आता तुम्हाला पसारा बघायचा आहे बघा, किती पसारा असं. हे बघा, दिल दिसली तुम्हाला? दिल, आणि दिलला जायचं आहे बाहेर, पण बघा इकडे दरवाजा बघा टोटल बंद आहे. दिल इकडे बघ, इकडे बघ. अरे वा, बघते बघ. नाही, तिला जायचं आहे बाहेर. आणि एक मोठी गोष्ट, आम्ही फॅन बंद ठेवला आहे, कारण फॅनचा घाम घाम गळायला लागला आहे. म्हणून, कारण फॅनचा आवाज डिस्टर्बन्स नको आपल्याला सर्वांना. हे सर्व गोष्टी कशी लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लोअर करायला किंवा बघायला भेटतील, म्हणून मी बोललो तर आज लाईव्ह जाऊया. प्रिया नाव घ्या. नमस्ते प्रिया. आणि तुम्ही 5 वाजता हे नक्कीच करा, विसरू नका. आता बघा इकडे आम्हाला दोघांना कोण ऐकणार तर नाही आहे, तरी सुद्धा आम्ही इकडे क्लॅपिंग करणार. 5 PM to 5 PM. हे जे व्हायब्रेशन्स असतात ना, व्हायब्रेशन्स, ते जे मॅजिकल इफेक्ट्स असतात. बाकी तुम्ही गुगल सर्च करा त्याची इन्फॉर्मेशन, पण तुम्ही क्लॅप करा, तुम्ही ताट वाजवा, तुम्ही घंटी वाजवा. आता मला तबला वाजवता येतो, मी तबला वाजवू शकतो. मला पेटी वाजवता येते, मला पियानो वाजवायला येतो, मला कॅशो वाजवायला येतो. आपण सर्व काय करू शकतो, आपण सिंगिंग करू शकतो. ते नाही डान्स करू नसेल शकतो. आणि कायच नसेल तर माझ्यासारखी बडबड करा, पण काहीतरी करा, ठीक आहे. आणि बाहेर जेवढं होऊ शकतं तेवढं अवॉइड करा. आणि एकदाच जाऊन तुम्ही बाहेरचं सामान आणून ठेवा घरामध्ये. आणि एक सिक्रेट सांगतो तुम्हाला. 1-2 हफ्त्याचे ना घरी सामान भरून ठेवा, खायचे वस्तू, जसे कडधान्य, डाळ, पीठ दळून आणून ठेवा, कारण आमच्या इकडे काल पिठाच्या दळण्यासाठी लाईन लागली होती चक्कीवर. ठीक आहे. हे सर्व इन्फॉर्मेशन, हे सर्व ॲक्च्युली तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, तरी सुद्धा. दिल. ती बघा दिल तिकडे आवाज करते. दिल इकडे ये. ठीक है, आता फिर से मेरा बोल के हो गया है, मुझे क्षमा करो. ये बोल के मैं मेरे 2 शब्द, मेरा काय बोलता त्याला, भाषण मेरा द्यायला प्रवचन येतंय और का? भाषण में समाप्त करता हूँ. जय हिंद. आता तू बोल. 15 मिनिटं झाली बापरे.
आता आपल्याला किती माणसं बघतात आहे? आता आपल्याला 228. जर मी हे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असतं ना की आपण लाईव्ह येणार आहे, तर आता 500 क्रॉस झाले असते. तू पहिला सांगत नाही, मग माणसं बघ रागवतात ना मग. पहिलं तुम्हाला कसं सांगू, आमचंच इकडे फिक्स नसतं की लाईव्ह येणार की नाही, कारण आमच्याच घरी कधी कधी कंडिशन नसते की आम्ही लाईव्ह येऊ शकतो. आहे बाबू इंग्लिश मीडियम मधला आहे का? हो, मी इंग्लिश मीडियम मधला आहे, कारण मराठी माझी जरा चुकते. काकू नमस्ते. मनीषा. नमस्ते. नेटवर्क नाही आहे का? आहे नेटवर्क आहे. दिन आवाज नको करू. बिचारे दिलला बाहेर जायचं बघा, ती सर्वीकडे ना लॅपटॉप. ते बॉक्स मध्ये जायचंय तिला. आता तिने लॅपटॉप पाडला असता. लॅपटॉप पाडला असता दिलने. ते खाली ठेव. जा. मुलांच्या सारखी आहे ती. एखादा छोटा मुलं असतो ना घरामध्ये, तशी आहे ती. तिला दाखवू का काय करत होतो? नको, ओके राहू द्या. आता तिने माझा लॅपटॉप पाडला असता, चांगला फायदा केला असता. आज आज रेसिपी नाही का ओमकार? अरे माझं नाव माहिती तुम्हाला? मला वाटलं सर्व मला पप्पूच म्हणतात का बाहेर. प्लीज. त्या निमित्ताने ओंकार तरी गणपतीचं नाव ओंकार. मावशी शंकराचं हाय. नाव. आर्या बोला. आर्या बोला. आर्या नमस्ते. वालवण रेसिपी प्लीज काकू. वालवायचे म्हणजे वालवायचे सुकवायचे. recipe. आता नाही दाखवणार आम्ही बाहेर उन्हात काही सुकवायचे Tension- दाखवणार नाही. जर tension घरी आहे. असतील ना फॅन खाली सुकवणारे वस्तू असतील ना, ते आम्ही नक्कीच दाखवू. आणि तसे वालवण्याचे प्रकार भरपूर खूप झालेले झालेले माझे. आहेत. ते खूप तुम्ही म्हणजे बघू खूपच शकता. झालेले आहे. आणि तरी पण मी अजून नवीन नवीन दाखवले असते, पण कसं माहितीये मला भीती वाटते ते बाहेर उन्हामध्ये सुकवायला. माणसालाच बाहेर जायला नाही, तर ते उन्हामध्ये आपण आता सुकवणार या कंडिशन मध्ये, आणि ते नंतर आपण ते आरामात खाणार. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय झालं तर त्या भीतीने मी करत नाहीये. ना अशी भीती नसली पण पाहिजे, पण असली पण पाहिजे. प्रिकॉशनरी बोलतात ना, प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर. आपली आत्ता रक्षण केलेलं चांगली गोष्ट आहे पुढे काय होण्यापेक्षा. पुढे झाल्यानंतर केलेलं काहीच फायदा नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, योगा किंवा एक्सरसाइज घरी करा. जिम जाणं गरजेचं नाही. परत ऐका, योगा किंवा एक्सरसाइज करा, कारण ते गरजेचं आहे. तुम्ही जर हातपाय मूव्ह कराल, थोडे कॅलरीज बर्न होईल, तुमच्यासाठी चांगलं येते. ह्या बाहेरच्या आताच्या कारणामुळे ना तुम्ही सवय घाला. कारण आता मी काय सांगतो, 1 हफ्ता का 2 हफ्ता आपण घरीच राहणार आहोत, कारण तेवढी कंडिशन आपल्या कंट्रोलमध्ये नाही. चला आता मी तुम्हाला थोडंसं 2-3 हे सांगतो की मला जे जोक्स आले होते व्हॉट्सॲपवर. तुम्हाला आले की माहीत नाही. ते काय म्हणतात इकडे, कोणाकडे उधारी बाकी असेल तर त्यांच्या घरी जाऊन या, आज तो घरीच सापडेल तुम्हाला. आहे का तुमच्याकडे तुम्ही उधारी घेतली आहे किंवा तुम्ही कोणाला उधारी दिली आहे, तर आज तुम्ही त्यांच्या घरी जाऊ शकता, कारण ते आपल्याला घरीच भेटतील आज. आणि आपण घेतलं असेल तर आपल्या घरी पण येऊ शकतात. हा, मग तुम्ही अलर्ट राहा. हे होतं फर्स्ट. आणि सेकंड, हिंदी में, आज कुत्तों को ऐसा लग रहा होगा कि इंसानों को म्युनिसिपालिटी वाले ले गए हैं. परत आहे का, आज कुत्तों को ऐसा लग रहा होगा कि इंसानों को म्युनिसिपालिटी वाले ले गए हैं. बरोबर ना, कारण आपण घरी बसलोय. म्युन्सिपालिटी कुत्र्यांना घेऊन जातात. मग कुत्र्यांना आज माणसं दिसत नाहीत रस्त्यावर. हे जोक्स इम्पॉर्टंट होते. ते जोक्सचं रिझन होतं की वी शुड स्माइल. आपण स्माइल केलं पाहिजे, घरी हॅपी राहायला पाहिजे. घरी काय प्रोग्राम्स करू शकतो आपण, घरी एन्जॉय करू शकतो. आता बाहेर फिरायचं नाही म्हणून, नाही तर छोट्या मुलांना घेऊन आपण अंताक्षरी खेळू शकतो. आता मी तर तेच करणार आहे. छोट्या छोट्या मुलांना घेऊन आहे ना, सर्व घरामध्ये जेवढे प्रोग्राम होणार आहेत तेवढे करणार आहेत. नाही, पण हे सर्व झाल्यावर. हे सर्व झाल्यावर. चला आता 20 मिनिटं झाली बापरे. बी पॉझिटिव्ह. सर्वांनी पॉझिटिव्ह राहा. जेवढं हो तेवढं प्रिकॉशन करा. छान छान रेसिपी बनवा घरी. काय घरी भेटत नाही, घरी सर्व भेटतं. कालच आम्ही मोमोज बनवले, कालच आम्ही पिझ्झा बनवला, कालच आम्ही डोसा बनवला. आता जे आपण हे 3 वस्तू बाहेर खायला जातो ना, आपण ते आम्ही घरीच बनवून खाल्लं. व्हिडिओ बनवता आला नाही, कारण मला जरा दुसरं काम होतं म्हणून. नेम का घेत नाही. चला आता तुम्ही 1 मिनिटं पूर्ण, आत्तापासूनचे पूर्ण 1 मिनिटं आपण नाव घेऊया. फक्त तुम्ही तुमचं नाव टाईप करा याच्यामध्ये. आज आमची पूर्ण फॅमिली एकत्र आहे. हीच तर चांगली गोष्ट आहे आपली आज. त्याच्यामुळे त्याच्यासाठीच तर मी बोलली.
मी आज पप्पूला बोलले आज आपण लॅब जाऊया. आता म्हणजे न सांग आपल्याला सर्व माणसं चांगली गोष्ट आहे, न भेटतील. सांगता 250 माणसं आहेत. परत एक आपण एक सिग्नल तुम्हाला कन्फर्मेशन देऊन पण सांगूया, म्हणजे जास्त माणसं लाईव्ह येतील. स्नेहल, विद्या, आता मी नाव घेतोय, मम्मी बोल. हा तू घे ना. मी घे तुझं चॅनल. तू घे ना. स्नेहल, विद्या, वैभवी, स्नेहल, विद्या, वैभवी, उज्ज्वला, उज्ज्वला, नॅन्सी, हार्दिक, नॅन्सी, शमिका, हार्दिक पांचाल, आशा सुर्वे, आशा सुर्वे, शालू, नमस्ते. बिनी, सिया, गौरी, तेजश्री, सुरेखा. नावं छान छान आहेत. संपले का? आहेत ना. उज्ज्वला, एके, बिनी, एस के, प्रतीक. अरे वा, हायलाइटेड नावं लगेच दिसतात. योजना, उज्ज्वला, शुभांगी वाघ, स्नेहल, वैभव, सिद्धी, जान्हवी, सदाशिव, मनाली, धानू. बापरे, माझ्या आता इकडे ब्रीथिंग वरती खाली व्हायला लागली, एवढे नाव आहेत. वाच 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 पटापट. वैभव, फॉरेवर, हाय. नमस्ते सर्वांना. पप्पू नावं घेतोय. स्नेहा, तनय, जान्हवी, बस झाली बस. दीपाली, घे ना आता नावं, प्रतीक, त्यांना राग श्रेया, अश्विनी. जे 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 ट्रिपल वॅन डबल वॅन नावं लागतील ना त्यांना पैसे लागतील. किंवा त्यांना येऊन हे घरी हा कडू ज्यूस प्यायला लागेल आमच्याकडे येऊन. हा ज्यूस कडू नाही कडू नाही, मिरमिरीत लागतो थोडा. थोडा आंबट लागतो. तर तुम्ही असे ज्यूस पिऊ शकता. व्हेरी हॅपी. तर तुम्हाला कसं वाटलं हा लाईव्ह सेशन? ॲक्च्युली मी घेणार होतो हा 5 वाजता, पण मला तुम्हाला 5 वाजता डिस्टर्ब करायचं नव्हतं, कारण 5 वाजता आपण ते जे क्लॅपिंग किंवा ताट वाजवायचं किंवा हे जे करायचं ते तुम्ही आपण आपल्या परिसरात करू. घर दरवाजा बंद करून केलात तरी चालेल, पण करा. चेतन नाव नाही घेतलं म्हणतात, घेतलं तुमचं नाव आता आम्ही. चेतन नमस्ते. तर आतापासून तुम्हाला मम्मीचेच रेसिपी तुम्हाला नक्कीच दिसतील. आणि बघू तुम्हाला काय काय वेगवेगळं दाखवायला भेटलं तर तुम्हाला आम्ही नक्कीच दाखवू वेगवेगळं. आणि तुम्हाला एक दाखवू, दिल कुठे. जर ती दिल बॉक्समधून बाहेर नाही आली तर तुम्हाला तुमचं नशीब. जर बाहेर पडली तर तुम्हाला दिसणार नाही. आता मी तो बॉक्स उचलून आणतो, जरा कॅमेरा लांब ठेवतो. आता मी तो बॉक्स उचलून आणतो आणि तुम्हाला दाखवतो दिल कुठे. खाली हा खाली कर. गिफ्ट. हा बघा, फ्रुटीचा बॉक्स. हू इज ही, हू इज शी? दिल. आमची दिलचा वजन असेल 7 किलो 8 किलो. 8 to 12 किलोचा वजन आहे हिचा, मॅडमचा. एकदम हेल्दी वजन. आता 3 वर्षाची झाली ती. जानेवारीमध्ये 3 वर्ष झाली. दिसते का? दिसते आमची दिल, दिल? नमस्ते बोल त्यांना, नमस्ते बोल. आता बघा, तिला पॅक करतो. आणि कुलजा चिमचिम आणि हा पार्सल तुम्हाला पाहिजे का सांगा? एकदम फ्री मध्ये. हा पार्सल पाहिजे का तुम्हाला? काय करतो तुला पप्पू? काय करतो बाबा? हाय बोल, हाय बोल त्यांना, हाय बोल. ते बघ इकडे बघ, इकडे बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. आम्हाला तर समजतंय की आम्हाला बाहेर जायचं नाही, पण हिला कोण समजवणार की बाहेर नाही जायचंय ते. ही सारखी आवाज देत राहते त्या दरवाजाला बघून, मॅव मॅव मॅव. बाहेर जाणे काय, बाहेर जायचं, बाहेर जायचंय. चला आपण हिला साईडला ठेवूया. आणि लास्टचे 1 मिनिटं तुम्हाला काय विचारायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा. हो हो, लॅपटॉपवर मारशील उडी. बसली लॅपटॉपवर बसली माझ्या. दाखवतो तुम्हाला बघा. दिल लॅपटॉप सोड. दिल. तिला काय इशारा करायचा असेल ना, काय बोलायचं असेल ना, समजवायचं असेल तर ती अशी त्या प्रकारावर जाऊन बसते. आता पप्पूला बोलत असेल ती, आता तू व्हिडिओ बनव आता. आणि सर्वात मोठा थँक्यू तुम्हाला, कारण तुमच्याशी बोलून बघा, आम्ही दोघं खूप बोलतो. खूप म्हणजे खूप बोलतो. म्हणजे एवढा बोलतो ना की खूप बोलतो. सर्वात आधी तर तुम्हाला थँक्यू, कारण तुमच्यामुळे आम्ही तुमच्याशी बोलतो आणि त्यामुळे आमचे 25 मिनिटं चांगले गेले. बरोबर ना? सकाळपासून बोर पण होत होतो, किंवा सकाळपासून असे वेगवेगळे जॉब पण करतच होतो आम्ही. माझं होमवर्क, माझ्याकडे घरी काम आहे. आय कॅन वर्क फ्रॉम होम, म्हणजे मला घरी काम भेटलं आणि आहे. आम्हाला टाइमपासला दिल पण आहे. दिल काय नाही काय गडबड करते, त्याच्यामुळे आम्ही जास्त बोलतो अजून.
म्हणून तुम्हाला पण थँक्यू, कारण तुमच्यामुळे आमचे हे 25 मिनिटं चांगले गेले, कारण आम्हाला कोणाशी तरी बोलायला भेटलं. आम्ही घरी एकटे असून सुद्धा आम्ही इकडे 200 माणसाशी बोलतोय. आता तर 226 232 आहेत. तो वी आर व्हेरी लकी दॅट वी गॉट अन अपॉर्च्युनिटी टू टॉक विथ यू. ताई पण बघत असेल का आपण काय सर्व केलंय? कधी काही दिवस असेच घरी राहूया, असेच गप्पा मारूया. हो, घरीच राहूया आपण. मला तर रोज असा कोणी कॅमेरा लावून दिला आणि तुमच्याशी बोलत बोलत बसायला लावलं तर रोज बोलत बसेल. तुम्हाला माहिती आहे एडिटिंग मध्ये मी कितीतरी शॉर्ट्स ना कापून टाकतो मम्मीचे, कारण एकदम सिरीज मध्ये ते बडबड चालूच असते. काकू, तुमचा आवडता चित्रपट कोणता आहे? आवडता चित्रपट आता मी तुम्हाला दाखवलं असतं. मम्मीला एक युट्यूब वरती मी होणार मी सून या घराची ना, ते काय आम्ही कधी बघत नाही असं जास्त, पण तिला मी एक हफ्ता पहिलेच तिने स्वतःच लावून दिलं. नाही ते आलं. आलं ते स्वतःहून, ती क्लिक केलं तिने. आता ते फर्स्ट एपिसोड बघत होती. आज ती 524th एपिसोडवर आहे मॅडम. तिने 4 दिवसात 500 एपिसोड बघितले आणि एक एपिसोड अर्धा 20-20 मिनिटाचा असतो. तारक मेहताचा चष्मा तर उलटतो. संपवला पूर्ण. नवीन नवीन आता लागतंय. धनश्री नाव घ्या. धनश्री नमस्ते. जसा तुमची दिल तुमच्यात आमच्या इकडे, तसा आमचा मुलगा अतरंगी. अतरंगी. धनश्री नाव घ्या. घेतलं धनश्री नाव. धनश्री. बघा तुमचं मी 4 वेळा नाव घेतलं. हा. मग आता तुम्हाला हे आता तुम्हाला ज्यूस प्यायला गेले कडू कडू. तुला काय पाहिजे काय? मला काय नको. तू त्यांचं नाव घेतलं ना 4 वेळा. हा, मग त्यांना मी देणार ना अजून कडू ज्यूस. येस, प्लीज कम लाईव्ह एव्हरी डे टिल 31 मार्च. येस, वी विल ट्राय. दादा लग्न कधी करतो? आता चला बाहेर जातो. कोणाला तरी उचलून आणूया आतमध्ये घरी, लग्न करूया. भेटणार आहे आता रस्त्यावर. हा, लग्नावरून एक तुम्हाला सांगतो. फर्स्ट टाइम असं होणार आहे की सासूला बघून लग्न होणार आहे इकडे. बरोबर बोललो ना? नवऱ्याला बघून चान्सेस येस आहेत किंवा नो आहेत, पण सासूला बघून येस आहेत सर्व चान्सेस. हॅलो, गुड आफ्टरनून, गुड इव्हनिंग आहे आता आमच्या इकडे. आता तुम्ही बाहेरगावी राहत असाल तर माहित नाही मला. लियाकत मुलानी माझं नाव घ्या म्हणतात. लियाकत मुलाने नमस्ते. एवढे कुठून कुठून आपल्याला माणसं भेटतात आणि बघतात ना, लय मजा येते. तर तुम्ही आता आता मी काहीतरी प्रश्न तुम्हाला विचारतो. आता तुमचे नाव घेणं आमचं बडबड तर चालू झाले, बंद करूया. आता मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही आज काय खास केलं? खास सांगा. झोपणं, टीव्ही बघणं, हे करणं, ते करणं. मी तर एक असं काय करायचं हे मी वाचत होतो, तर एक अशी कमेंट आली बायकांसाठी, स्पेशली टू मॅरिड वाईफ, लग्न झालेल्या महिलांसाठी एक होतं की तुम्ही तुमच्या नवऱ्यांना ना आज काम लावा, म्हणजे आज सुट्टी आहे ना, घरीच असतील म्हणून. तर तुम्ही आज काय खास केलं आम्हाला सांगा. दम आलू केला. अरे वा, दम आलू ऐकल्यावर तोंडाला पाणी आलं. अजून रेसिपी नाही, म्हणजे तुम्ही काही करू शकता ना. घरातला प्रकार जेवणाचा आपला. नाही, प्रकारात आहे, म्हणजे तुम्ही अजून काय केलं? तुम्ही डान्स शिकलात. हा. तुम्ही डान्स शिकू शकता आताच्या ह्याच्यात. तुम्ही काहीतरी नवीन कला शिकू शकता. तुम्ही घरी इन्स्ट्रुमेंट वाजायला शिकू शकता. हो, सासूबाईला बघून मुलगी मिळेल म्हणतात. सासूबाईलाच पुढे करणार आहे पहिला, लग्नाला जाणार तेव्हा. मेरे बच्चों को बाहर जाने से रोका. एक्सेलेंट, बराबर किया. ये मेरे भी बच्चे हैं, देखो ये दिल सकाळपासून रोते डोकं रहती है, उसको भी बाहर जाने नहीं दिया हमने. पप्पू, तुझी गर्लफ्रेंड असेल ना? ठीक आहे. असेल ना बघा, ये एक आहे लाईव्ह मध्ये, बघूया कोण आहे का. जर्नल कम्प्लीट करतो. व्हेरी गुड. अभ्यास करा, चांगली गोष्ट. अभ्यास करा, फ्युचर करा तुमचं. ते तर पहिलं आहे. लव्ह मॅरेज करणार का? नाही. लव्ह पण करणार, अरेंज पण करणार, कोर्ट पण करणार, आणि बाहेर काय जे असं सर्व करणार आपण, पण एकाशीच. चांगलं चांगलं करून देईल त्याला. आम्ही पण किट्टूला बाहेर जायला देत नाही. कोलंबी फ्राय केली मी, साफसफाई केली. साफसफाई आमच्या घरी होते, पण परत तसंच होतं सर्व. आमच्याकडे सामान इकडचं उचला, तिकडे झाडू मारा, परत तिकडेच ठेवा. काकी, तुमची आवडती डिश कोणती? पिठलं आवडतं मम्मीला. पिठलं, टमाट्याचं सार. आय आपलं साधं जेवण. लिव्ह इन विलेज. आय एम फीडिंग माय काऊ. मी गावी राहते आणि माझ्या वासरांना खाऊ घालते. चांगलं आहे. तुमच्या आज तुम्ही खास काय केलं बोलता? तुमच्या रेसिपी बघितल्या मस्त. शादी में बुलाना. शादी लाइव होगी, लाइव यूट्यूब पे. खाना भी इधर से लाइव मिलेगा.
तुमचे व्हिडिओज खूप मस्त असतात. आज रेसिपी नाही का? आज नो रेसिपीज. आता 30 मिनिटाचा व्हिडिओ झाला. आता तर तुम्ही लाईव्ह बघताय म्हणून ठीक आहे. आता जे बाकीचे पुढचे माणसं येतील ना, ते पण कमेंटमध्ये हाय हाय करत असतात. तर ते मला ते कमेंटचे रिप्लाय द्यायला तर 3 तास जातील आता त्या हायची रिप्लाय द्यायला, की त्यांना सांगावं लागतं. हे मी वाक्य पहिलं सांगितलं पाहिजे होतं, की या व्हिडिओच्या नंतर कृपया करके कमेंट पे हाय मत भेजिए. हाय पाठवू नका, कारण आम्ही लाईव्ह नाहीये. आता लाईव्ह आहे आम्ही. तुमच्या रेसिपीज मुले मी खूप काही शिकतो. मी पण खूप शिकतो. मी आता तुमच्याशी बोलते. विहान व्यान. काकी, तुमची आवडती डिश कोणती? पिठलं भात है ना? पिठलं ना? मी पण फेवरेट आहे. माझी पण फेवरेट आहे पिट्टी. बरोबर. काकी, तुमची आवडती डिश कोणती? तुम्ही ते काय हां, आता एक सांगा. तुम्ही संध्याकाळी कोणती डिश बनवणार आहेत, किंवा आता नाश्ता काय तुमच्या घरी, हा मला सांगा. आणि आमच्या घरी काय नाश्ता सांगू? शिरा आणि उपमा बनवलाय आम्ही. मी आज काय केलं, मी आज ओमकार आणि काकू बरोबर लाईव्ह चॅट. अरे ओमकार बोलला, थँक्यू. म्हणजे कमी कमी नाव माहिती आहे माझं. आणि काय फरक नाही पडत, तुम्ही ओमकार बोला, बघू बोला, काही चालेल. हाय काकी. आणि तुम्ही जर मला बाहेर ओळखत असाल, मम्मीला ओळखत असाल, तर बोला. मम्मी, परवा मी फिरत होतो तुझ्याबरोबर. आपण दोघं परवा नाही, 1 महिना अगोदर आम्ही दोघं फिरत होतो बाहेर वॉकिंगला. तेव्हा 2-3 माणसांनी बघितलं, ते बोलले नाही. पण दुसऱ्या दिवशी मी एकटा फिरत होतो, तेव्हा आले की मला मावशीशी बोलायचं होतं. मी बोललो, तुम्ही कधी बघितलात? ते बोलतं काल रात्री. मग मी बोललो, तेव्हाच यायचं होतं ना आमच्याशी बोलायला. आम्ही थोडी खाणार आहे तुम्हाला रात्रीचं. हा, तुम्हाला असं आम्ही दिसलो तर बिंदास येऊन बोलू शकता तुम्ही. कटलेट करणार आहेत, आलू पराठा करणार आहे, सोयाबीन करणार आहोत. मी बुक्स वाचले आणि कुकिंग केली. व्हेरी गुड. खूप छान दिसते. भिजवलेले खोबरे घालून पोहे. अरे वा. अजून काय काय बनवणार आहात? म्हणजे काहीतरी चांगलं दिसलं की परत मम्मीला सांगेल ना बनवायला. मॅगी नाही बनवा. ठीक आहे, मॅगी बनवत आहे का? बनवा. पनीर टाकून बनवा. प्रॉन्स राईस. जे जे बनवता ना, ते जरा एकीकडे एक पाठवा. घाम यायला लागलाय. गरम होतंय ना? पण फॅन लावला ना, मग इकडे खूप आवाज येणार, मग इरिटेट होईल आपल्याला. डोसा बनवणार आहे, ऑनियन पकोडा, मिडली बनवली, मुलाबरोबर चित्र काढली, मस्त. पेगा पिग अँड फ्रेंड. अरे वा. ढोकळा बनवला. तुम्ही काय बनवणार? आता तुमची लिस्ट बघणार मी, आणि तुमच्याच लिस्टमधले 2-3 आयटम सांगणार बनवायला, आणि आम्ही एन्जॉय करणार. मुलाबरोबर चित्र काढली. फॅमिली टाइम मिसल. हा आता राईट टाइम आहे फॅमिली बरोबर स्पेंड करण्यासाठी. मला तर वाटतं असं जर आपण बोलत राहिलो तर 5 वाजतील इकडे. आणि मला तुम्हाला त्या 5 वाजता डिस्टर्ब नाही करायचं आहे, कारण ते आपला टाइम आहे क्लॅपिंग करायचं, ते काय जे काय ते करायचं. उकडीचे दाल, व्हेज बिर्याणी. मम्मी, आपण पण बिर्याणी बनवूया आज, व्हेजवाली. डोसा रेसिपी. डोसा आम्ही काल खाल्लं. इडली सांबार. मुलाबरोबर आलू वडी बनवली. मिसल विथ फॅमिली. व्हेरी गुड. सूप. एकदम हेल्दी खाता हो तुम्ही सर्व. कॉलनीत साफसफाई केली. अरे वा, व्हेरी गुड. असे कमेंट मला ऐकायला खूप छान वाटतात. आता तुम्ही कसे म्हणालात की कॉलनी साफसफाई केली. माझ्या अजून एक व्ह्यूवरनी मला माझ्या नाही, मम्मीच्या एका व्ह्यूवरनी मला कुठेतरी शोधून मला मेसेज पाठवला की आम्ही मास्क बनवले, होममेड मास्क, आणि ते आम्ही गरिबांना डिस्ट्रीब्यूट केले. तर छान, चांगली गोष्ट आहे. अरे दिल को दिखाव ना. आता दिलला उचलला ना तर ती चावणार, म्हणजे ती आता ती साफसफाई करते. दिलला दिखाव. पण तुम्हाला सर्व पसारा दिसणार. काकी, मला तुमच्या मंचुरियन काकूंचे व्हिडिओ आवडतात. हो, ते खूप छान म्हणतात ना. आम्ही आमची सिरीज एवढ्या व्हिडिओजला टॉपपर्यंत नेण्यासाठी तुम्हाला मी सिरीज सांगतो. सर्वात आधी तर आम्ही आमचे व्हिडिओज ट्राय केले. मग आम्ही राईस प्लेट सिरीज काढली. बरोबर, आपण 12 राईस प्लेट्स काढले. त्यानंतर आपण दिवाळीचे वस्तू काढले. दिवाळीच्या वस्तूनंतर आपण आजूबाजूला नेबर्सचे सिरीज काढली. नेबर्सच्या सिरीज नंतर आपण ब्लॉक प्लस रेसिपीज काढली. ब्लॉक प्लस रेसिपीज नंतर आपण अलिबागला गेलो. अलिबाग नंतर आपण रत्नागिरीला गेलो. रत्नागिरी नंतर हे मंचुरियन काकूला आणलं. तर असा जाऊन हा चॅनल असा वरती गेला आणि आहे. अजून तुम्हाला कोणाला यायचं असेल तर सांगा. हा, बिंदास. तुमच्याकडे पण जर टॅलेंट असेल, तुम्ही जर माणसांना एंटरटेन करू शकता, तर यू आर मोस्ट वेलकम. आम्ही स्वतः तुमच्याकडे येऊ शकतो. आणि आम्हाला असं काही नाही की आम्हीच पुढे आणि तुम्हाला पाठी ठेवते. तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर, आमचा चॅनल आहे, आपला चॅनल आहे, तर तुम्ही सर्व आपला येऊ channel शकता. आहे.
आणि आपली माणसं, मी माझी माणसं नाव ठेवले सर्वांना. तर तुम्ही सुद्धा सर्व येऊ शकता. आता तर तुम्हाला दिलला दिल बघा बघायचं आहे. आणि आमचा पसारा पण बघा. ही बघा दिल. दिल दिल. दिल हे बघ, हे बघ काय, इकडे बघ दिल, इकडे बघ. ती कॅमेऱ्यात नाही बघत. ओके, आता मला वाटतंय जरा मला पाणी प्यावं लागेल, कारण घसा पूर्ण हे झाला माझा आता. ती बघ वाटली तिकडे. आता तुला काय बोलायचंय? आता तुला 250 माणसं बघतात आहेत. व्हेरी गुड. आज मीच पप्पूच्या आधी तयार झाली. आज मॅडम 3:30लाच तयार राहून बसली आहे, आणि मला काय 2 मिनिटं लागतात तयार व्हायला. कोणते टाइम लागते जास्त? काकी तुम्ही वसायला या ना, वसईला या ना. वसईला. तू काय बोलला? बसायला या. हां, वसईला येऊ, नालासोपाराला येऊ, पनवेलला येऊ, विरारला येऊ, सर्वीकडे येऊ. पण हे जरा जे बाहेरचं जे काय चालू आहे ना, ते जरा शांत होऊ दे आपल्याला. शांत होऊ द्या. माझ्या मेसेजला रिप्लाय द्या. तुमची सोयाबीन मंचुरियन बनवली. व्हेरी गुड. चला, तुम्हाला एक प्रश्न, हा मीटअपला पण मी प्रश्न विचारला होता, आणि समजा आता मीटअपच समजूया आपला, कारण 250 माणसं आहेत आपण. सर्वात पहिलं इम्पॉर्टंट काम करा. 258 माणसं बघतात आहे आणि फक्त 70 लाईक्स, ये नाइंसाफी है. ऐसा नाही चलेगा, असं नाही चालणार. तुम्ही 250 माणसांनी जरा लाईक वाढवा. 250 माणसांनी लाईक 70 झाले आता. लाईक करा. लाईक करा. तुम्ही जेवढं लाईक कराल ना, तेवढा मी हा पाणीची बॉटल संपवेल. लाईक करा. तुम्ही मला टेन्शन आलं. नाही टेन्शन नाही. तुम्ही 150 लाईक करून दाखवा, ही पाण्याची बॉटल मी संपून दाखवतो तुम्हाला. व्हेरी गुड. 85 लाईक्स. अजून सांगा, अजून अजून अजून. 100 लाईक्स. ते लाईक करतात, पण काय असं समोर समोर आपलं ते वाक्य तुम्हाला माहितीच असेल ना, भगवान के पास मांगोगे तो मिलेगा. तर तसंच केलं मी, की मी लाईक मागितले, आणि बरोबर आहे, माणसं कसं बोलण्याच्या नादात विसरून जातात. व्हेरी गुड. 116 तरी लाईक. 150 लाईक नाही आले ते पाण्याची बॉटल नाही संपवणार मी. तुम्ही विचार करा आम्ही किती बडबड करत असो. गुड गुड. तर काय विचारणार होतो तुम्ही त्यांना? चॅलेंज, हे चॅलेंज. पाण्याची बॉटल अर्धी झाली. हां, सर्वात इम्पॉर्टंट, खूप इम्पॉर्टंट वस्तू आता हे बघून मला लक्षात आली. बघा, माझा जॉब, मी एक फिटनेस ट्रेनर आहे. फिटनेस ट्रेनर म्हणजे मी हेल्थसाठी गाईड करतो, मी एक्सरसाइज शिकवतो. मी माझ्या क्लायंटला 24 आवर्स, 8 तास झोपून असते ते सोडून टाका, 16 आवर्स मी माझ्या क्लायंटला ट्रॅक करत असतो, की त्यांनी काय खाल्लं की नाही, त्यांनी काय पियालेत की नाही, त्यांनी काय मी सांगितलेल्या वस्तू फॉलो केलेत की नाही. तर त्याच्या सर्वात जास्त इम्पॉर्टंट वस्तू असते तर हे पाणी. आपल्याला 8 ग्लास, 2 लिटर्स टू 3 लिटर्स, जास्त पण नाही पियायचं, कमी पण नाही पियायचं, 8 to 12 ग्लासेस आपण हे पाणी प्यायला पाहिजे. बोलता बोलता, नाही बोलता बोलता. आणि तुम्हाला एक ह्याच्यात ना मी जे माझ्या एक्सपिरियन्सने मी शिकलोय, तुम्हाला एक सांगतो मी. संध्याकाळचा 5:30 ते 6:30 हा असा टायमिंग आहे. परत आहे का, संध्याकाळ लाईक इव्हनिंग 5:30 PM टू 6:30 PM हा असा टायमिंग आहे जिथे आपला नाश्ता सुद्धा झालेला असतो. म्हणजे 4-4:30ला आपण नाश्ता करून बसलेला असतो, आणि आपल्या जेवणाचा टाइम पण पुढे असतो. म्हणून 5:30 PM टू 6:30 PM हा आपला वॅकंट पिरियड असतो. म्हणजे असा पिरियड असतो जिकडे आपण काही खात नाही. म्हणजे त्या टायमाला तुम्ही वॉटर टाइम डिक्लेअर केला पाहिजे स्वतःसाठी. मी माझ्या सर्व क्लायंट्सला हे सांगतो की सर मॅडम आपका 5:30 टू 6:30 PM इव्हनिंग का वॉटर टाइम डिक्लेअर करो. म्हणजे माझ्याकडे आता सध्या मुंबईमध्ये जेवढे क्लायंट्स आहेत ते सर्वचे सर्व 5:30 टू 6:30 PM ला 1 लिटर पाणी संपवतात. म्हणजे आपल्या एक टेन्शन गेला की मला पाणी पियायचं आहे की नाही पियायचं. तर तुम्ही सुद्धा 243 माणसं आपल्याला लाईव्ह बघतात आहे, ही वस्तू फॉलो करा. बघा तुमची फिटनेस लेवल किती वरती जाईल. 5:30 ते 6:30 फक्त पाणी पियत राहायचं आपल्याला. आणि वॉशरूम होतं ते होतं, त्याची टेन्शन घ्यायची नाही. जर पियाला तर वॉशरूम तर होणारच ना. तर आज खाने में क्या बनाया है, आज
ती कसली भाजी होती? कांद्याच्या पातीची, कांद्याच्या पातीची ह्याची भाजी होती, कसली तरी लाल चवळीची लाल भाजी चवलीची भाजी होती, शिमला मिरचीची भाजी होती आणि ताकाची कढी, दह्याची कढी. आणि चपात्या होत्या. हे सर्व गोष्टी होत्या. काकू का बोलत नाही? नाही नाही बोलते ना. हा बोलतोय ना काकू बोलत नाही. बघ. काकू किती बोलते असं बोला. काकू बोलत नाही असं बोलूच नका तुम्ही. माझी कमेंट वाचा ना. वाच, वाचली तुमची कमेंट आता मी. परत वाच. नाईस फॉर्म्युला ऑफ ड्रिंकिंग वॉटर, थँक्स. असे स्वतःहून डिझाईन केलेले आहेत खूप सर्व वस्तू. आणि मला असं वाटतंय की आपल्याकडे आता आमच्याकडे एक सोर्स भेटला आहे की आपण एक चांगली नॉलेज पर्यंत आपण शेअर करू शकतो आणि आपली फिटनेस लेवल वाढू शकते. ही बॉटल दिसते तुम्हाला मी दाखवलेली, ही बॉटल ही आमची 5वी बॉटल आहे. मी कंपनी प्रमोट नाही करत, कंपनी तुम्हाला नाही दाखवत, पण हा जे गिलॉय आहे, गिलॉय हे तुम्ही खरं सांगतो, आता आज तर बंद आहे, उद्या जाऊन किंवा परवा जाऊन कोणत्या तरी आयुर्वेदिक शॉपमध्ये हे भेटेल तुम्हाला ज्यूस. हा एक बूच अर्धा, हा झाकण अर्धा किंवा एक, अर्धा पियाला तर 2 टाइम पियायचं, एक पियाला असेल तर पूर्ण एका टायमाला पियायचं, पण एकच, त्याच्यापेक्षा जास्त नाही. मग तुम्हाला अशी स्किन भेटणार बघा, अशी स्किन. मुलींना खूप आवड, फीमेल क्लायंट असतात ना माझे, तर त्यांना फक्त मॅडम आपकी स्किन बहुत ग्लो करेगी, म्हणजे ते मॅडम सर्व फॉलो करायला तयार. आणि माणसांना काय फरक नाही पडत, त्यांना फक्त बोलायला लागते की सर आपका दिन बहुत अच्छा जाएगा और आप स्माइल करोगे. ताईलाही बोलवा. ताईला नाही बोलवणार आम्ही आता, जेव्हापर्यंत हे वस्तू थांबत नाही तोपर्यंत ताईला नाही बोलवणार. मी तुम्हाला चॅलेंज केलं होतं ना, 150 लाईक्स द्या, तुम्हाला पाण्याची बॉटल संपवून दाखवतो मी. हो, ताईला मिस करतो लाईव्ह मध्ये. ताईचा व्हॉट्सअप दाखवू का तुम्हाला? ताई बघत असेल काय माहिती नाही. अजून एक गोष्ट बरं झालं लक्षात आली. किती पाणी पितो? 150 लाईक्सला पूर्ण बॉटल संपेल ना. जर बघा मी तुम्हाला सांगतोय तर मी सुद्धा फॉलो केला पाहिजे की नाही. मग माझा तर गोल आहे 5:30 to 6:30 मी ही बॉटल संपवतो. आणि ही बॉटल एक नव्हे तर 2 बॉटल आहेत. का तर ही माझ्यासाठी आणि ही मम्मीसाठी. म्हणजे आपण असे बॉटल्स आणू शकतो आणि असं आपण इकडे लिहू शकतो किंवा आपण पिऊ शकतो आणि तुम्ही सुद्धा पिया. आता पण तुम्ही जर बघत असाल ना, पाणी पिल्याने आठवण करतो, पाणी पिलीस हा. तुम्ही. 5 वाजता आपल्याला ते क्लॅपिंग सुद्धा करायची आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली जी खूप इम्पॉर्टंट. आम्ही जे करतो ते कापूरचा डब्बा कुठे? पप्पूची खूप धावपळ झाली सगळं. हे इक्विपमेंट दिसतं तुम्हाला? हे काय मला गिफ्ट भेटलेलं आहे. हे आम्हाला मीटअप ठेवलं होतं ना मी ठाण्यामध्ये, तर आम्हाला गिफ्ट भेटलं होतं. आणि हे काय वस्तू आहे, ह्याला प्लग इन करायचं, म्हणजे ह्याला असं लावायचं, आतमध्ये बटन दाबायचा आणि ह्याच्यावरती आपल्याला कॅम्फरचे टॅबलेट्स, म्हणजे आपण कापूर बोलतो ना, कापूर, ते ह्याच्यावरती ठेवायचे असतात आणि ते 1 मिनिटात त्याची स्टीम बनून जाते पूर्ण. तर तुम्ही सुद्धा घरी, तुमच्याकडे जर ही मशीन नसेल तर तुम्ही तुमच्या घरी कापूर पेटवा सकाळी संध्याकाळी 2 टाइम. हा. आता त्याला हे असं समजू नका की मी तुम्हाला म्हणतो की मी तुम्हाला सोल्युशन देतोय बाहेर जे काय होतंय ते, त्यासाठी नाही, पण त्याचा फ्रेग्रन्स त्याच्यात जे फायदे असतात ते खूप चांगले असतात आपल्या एन्व्हायरमेंटसाठी. तर ह्याला म्हणतात कापूर. आमचा कापूरचा डब्बा आणि त्याच्यात तांदूळ आहेत बघा. तर हे आम्ही रोज 2 कापूर घरी जाळतो. तर तुम्ही सुद्धा हे करा. जे मी 5 मेजर सांगितले होते, लाईक सकाळी गुडण्या करायचे, काय काय सांगितलं होतं मी, तुम्ही हे करू शकता. तुम्ही ते गिलॉय ज्यूस, हा ज्यूस पिया. अजून योगा किंवा एक्सरसाइज करा. घरातलेच वस्तू खा, जेवण घरातलाच खा आणि काहीतरी हसण्याचा कार्यक्रम, सिरियल किंवा असं काहीतरी वस्तू करा किंवा अशा माणसांशी भेटा जे तुम्हाला हसवू शकतात, जे तुम्हाला स्माइल करू शकतात आणि नेगेटिव्ह माणसांपासून लांब राहा. तेव्हाच तुझे डिग्री कोणते पप्प्या?
पपिया सिर्फ मेरी मम्मी बोल सकती है और कोई पपिया नहीं बोल सकता. पप्प्या को फिर सब चुना लगाते. माझी डिग्री मी ग्रॅज्युएट आहे. अजून पुढे करूया. लाफ्टर क्लब. पाणी पाहू शकते. पाणी पिऊ शकते. पाऊ लिहिलं तिकडे, पाऊ लिहिलंय. ते घाई घाई ते टाईप करत असते ना. काकू किती हसल्यात, ओंकार जोरात आहे आज. अरे मी असंच असतो, आजच नाही, तुम्हाला मी दाखवत नाही, फक्त खूप जोरात आम्ही एन्जॉय करतो. जोडी आहे आमची. तर 446 झाले. 446 झाले. एक तर मी हा व्हिडिओ आता एंड करू शकतो. म्हणणार मी पप्प्या पप्पा पप्प्या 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 म्हणालात की हे जोरात जोरात वाजवणार मी. ठीक आहे. तर आयदर आय कॅन डू 2 थिंग्स. मी 2 वस्तू करू शकतो. हा सेशन आता एंड करू शकतो आपण. पण एक चांगली गोष्ट काय माहिती आहे, 46 मिनिटापासून जे 250 माणसं आहेत ना, ते 250 माणसं अजून पण आहेत. मतलब मेरे बोलने में ताकत है, हमारे बोलने में वो ताकत है. हमारे नाही. कॉलर किधर आहे? मेरी कॉलर नाही आहे. आहे का तुला कॉलर मम्मी? नाही. म्हणजे चांगली गोष्ट आहे की आम्ही तुम्हाला एक 46 मिनिटांसाठी आम्ही तो तेवढ्या माणसांसाठी आम्ही म्हणजे ठेवलंय तुम्हाला तिकडे कन्व्हर्सेशन मध्ये. चांगली गोष्ट. 2-3 महिने फिरून पण एवढी माणसं भेटली नसतील. आम्हाला खरं सांगू, आम्हाला लाईव्ह येण्यामध्ये खूप मजा येते. खूप म्हणजे खूप मजा येते. बाहेर जाऊ नाही ना, बाहेर साडी नेसून बाहेर फिरून येईन तर मला आवडत नाही. घरात बसून 5 मिनिटात मी तुमच्याजवळ बोलते ना, मला खूप आवडतं. तुम्हाला सुद्धा सांगतो, जर आपल्या व्हिडिओमध्ये, आपल्या चॅनलमध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर चांगले कपडे घालायचे. कारण आपण जरी इकडे असं वाटेल की आपण घरी शूट करतोय, पण आपल्याला माणसं जास्त बघतात. आणि हे जर कोरोना सर्व झाल्यावरती आपण नक्कीच मी एक ठरवलंच आहे, मी एक माइंडसेट बनवला आहे की ह्या वर्षात किंवा येणाऱ्या वर्षामध्ये जेवढे तुम्ही व्ह्युअर्स आहात, तुम्ही सर्व लाईव्ह म्हणजे समोर मम्मीला बघणार. हा मी एक बोलतो ना आपण विचार करून ठेवला आहे. लाईक मी हा गोल ठेवला आहे माझ्या माइंडमध्ये की येणाऱ्या 1 वर्षात किंवा 2 वर्षात जिकडे तुम्ही बघा, मी बाहेर जाऊ नाही येऊ शकत, पण जिकडे माझ्या कॅपॅसिटी पॉसिबल आहे तिकडे मी मम्मीला घेऊन येणार. आणि तुम्ही फक्त 5 माणसं आलात ना तरी आय एम रेडी टू कम. म्हणजे मी तिकडे येण्यासाठी रेडी आहे. आणि मी तिकडे येणार ते तुम्हाला सांगून येणार. तर तुम्ही त्यांच्याशी भेटू शकता, मिळू शकता. कारण ठाण्यामध्ये एका सबस्क्रायबरने आम्हाला हे सांगितलं होतं की काकू, आमची खूप इच्छा होती तुम्हाला भेटायची आणि आम्हाला वाटलं नव्हतं की या जन्मामध्ये आम्ही तुम्हाला भेटणार. तर तो वाक्य मला खूप मोठा वाटला. तर त्यामुळे मी त्यावेळेस निर्णय घेतला होता की जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी ट्राय करेल. कारण मी आणल्याशिवाय ती येणार नाही. ॲक्च्युली तुम्हाला सर्व सांगतो, व्हिडिओज, रेसिपीज, शूट ती करते, पण डिपेंड माझ्यावरती सर्व. मी नाही केलं तर काहीच नाही होणार नाही मम्मी, काहीच नाही होऊ शकत. मीटअप असू दे किंवा काही असू दे, माझ्याशिवाय ताईशिवाय, आमच्या दोघांशिवाय ते पॉसिबल नाही. खूप बोलतो ना. हॅपी गुढीपाडवा इन ॲडव्हान्स. त्याला लहानपणी पोपट बोलायचे. सर्व सांग आता. सर्व सांग म्हणजे ते पण बोलतील सर्व माणसं. बाहेर मग सर्व हेच बोलत राहते. पोपट, ताई बोलायची पोपट. तुला पियाचं पाणी? पियाली. तो व्हॉट यू थिंक, तुम्हाला काय वाटतं की मी अजून 10 मिनिटं सेशन चालू ठेवू? म्हणजे 10 मिनिटं लाईव्ह व्हिडिओ चालू ठेवू का? आणि तुमच्या समोरच आपण क्लॅप करूया 5 मिनिटं, की आता एंड करूया आणि तुम्ही आणि आपण वेगळं करू? नाही तर तुम्ही आपलं हे संपलं की तुम्ही आपल्या जागी जाणार, बसणार, इकडे तिकडे गुपचूप बसणार. त्यावेळेस आपण समोर कॅपी करूया. अजून एक तुम्हाला सांगतो, इकडे कमेंट तिथून ताटं वाजवा. हॅलो पप्पू, हॅलो ताई, आय लव्ह युअर कुकिंग अँड सिम्प्लिसिटी. बघा, तुमचे नावं वाचून ना मला सर्वांचे नावं समजतात आणि मला सर्वांचे नावं माहिती आहेत. कारण तुम्ही असे सुद्धा इकडे लाईव्ह मध्ये माणसं आहेत जे 3-3, 4-4 वर्षापासून मम्मीला फॉलो करतायत. आणि असे सुद्धा माणसं आहेत जे नवीन आहेत आणि ते स्वतःला सांगितलं की आम्ही नवीन आहेत आणि आम्हाला ते सर्व समज. मला तर स्पेशली नाव वाचून सर्व समजतं. त्यांनी सबस्क्राईब केलंय का विचार. सबस्क्राईब एक आमची चांगली गोष्ट. आमच्याकडे पहिलं आहे ना, पूर्वी आम्ही कधीच नाही, जेव्हा पहिल्यापासून व्हिडिओ बनवायला लागलेत ना त्यापासून मी कधीच बोलायचे नाही की मला सबस्क्राईब करा. पण लोक नंतर बोलायला लागले तुम्हाला सबस्क्रायबर कमी का.
हा एक चांगली गोष्ट आम्ही आहे. बोलत नाही. करा. मी माझं पर्सनल सांगू, आमच्याकडे फक्त किती सबस्क्रायबर आहेत, ते 1.5 लाख सबस्क्रायबर आहेत. आणि ते काय कमी नाही, ते पण एवढे पण जास्त नाही. पण एक चांगली गोष्ट आहे, आमच्याकडे माणसं बघणारी जास्त आहेत. 1.5 लाख मध्ये आम्हाला 30,000 ते 50,000 माणसं बघतात. म्हणजे तो रेशिओ बघा, 35-40%चा रेशिओ आहे. नाहीतर कधी कधी माणसांकडे 10 लाख माणसं असतात पण बघतात एकदम कमी, तर ते चांगलं नाही वाटत. आपल्याकडे माणसं तरी कमी आहेत पण बघणारी माणसं जास्त आहेत ना. जास्त आहे ते एकदम मस्त वाटतं, छान वाटतं एकदम. हा, आणि तुमचा सपोर्ट बघून तर आम्ही एकदम खुश होतो. मागायचं नाही कुणाकडे. पहिली मेन म्हणजे गोष्ट मागायचं नाही. 10 मिनिट्स टू गो. तेच मी तुम्हाला विचारतोय की 10 मिनिटं मी माझी बडबड चालू ठेवू. माझी बडबड म्हणजे लाईव्ह सेशन तर तसं चालूच राहणार. आय कॅन एंटरटेन यू फॉर मोर 30 मिनिट्स. बरोबर. 30 म्हणजे मी काय बोललो मम्मी त्यांना, मी 30 मिनिटासाठी तुम्हाला अजून एंटरटेन करू शकतो. हाय तेवढी ताकद. ताकद आहे. अजून हा अर्धा तास. त्यानंतर मग अजून एक बॉटल पाण्याची आणावी लागेल मला. आणि तुम्हाला आज समजलंच असेल की मी तुम्हाला काय गाईड केलं. ह्याच गोष्टीमुळे आहे ना, आज घरात बसून सर्व माणसं असणार, कंटाळणार. तर मी पप्पूला म्हटलं आपण आज बोलूया जरा त्यांच्याशी. तुमच्याकडे पण काही टिप्स असतील ना, तर तुम्ही जर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जर चांगले टिप्स असतील तर मी सुद्धा फॉलो करेल. कारण आपण पण दुसऱ्यांकडून शिकलं पाहिजे काहीतरी. अजून थांबा म्हणतात आहे. थांबू. मी तर तयारच आहे. पहिलीच तयार झालेली आहे. आम्ही कतारमधून बघत आहोत. तुम्ही देशाच्या बाहेर असला तरी तुमची काळजी घ्या. आणि इंडियाला या, आपल्या इंडियामध्ये परत या. समृद्धी नाव घ्या ना. समृद्धी. नमस्ते. चला टाळ्या वाजवायला चला. हाय काकू. नमस्ते. आणि जर तुमच्याकडे बाल्कनी असेल, आमच्याकडे तर बाल्कनी नाही आहे, तर तुमच्याकडे बाल्कनी असेल ना, तर तुम्ही बाल्कनीमध्ये जाऊन वाजवा टाळ्या. कोणी बघितलं नाही बघितलं तरी आपल्याला काय फरक नाही पडत. आपल्या प्राईम मिनिस्टरनी सांगितलंय, किती मोठी गोष्ट आहे. तर आपण फॉलो केलं पाहिजे त्याला. आम्ही बँगलोरमधून बघतो आहे. स्मिता नाव घ्या. स्मिता. माझं पण नाव स्मिता आहे. मम्मीचं शुभांगी कीर नाव आहे ना. दुसरं नाव सांगा. आमचं आडनाव सांगा. कीर आमचं आडनाव नाही आहे. आम्हाला जेव्हा पण बाहेर माणसं भेटतात तेव्हा विचारतात तुम्ही कीर ना, तर आम्ही बोलतो हो. पण तुम्हाला आमचं आडनाव माहिती आहे का? माहिती आहे का? माझं आडनाव माहिती आहे का तुम्हाला? कमेंट मध्ये सांगा तिथे. इकडे सांगा ना, बघूया माहिती आहे का तुम्हाला. एकदा मऊ बोला ना. काय बोला? मऊ. मऊ. माऊ माऊ. माऊ. कोणालाच नाही माहिती आमचं आडनाव. व्हेरी बॅड, व्हेरी बॅड. आता मी रडणार थोड्या वेळाने. त्याचं नाव नाही माहिती तुम्हाला अजून, त्याचं आडनाव नाही माहिती. नाही नाही नाही. कोण 2-3 जणांनी राईट म्हणाले, पण मी तो नाव वाचून नाही दाखवणार. सर्व नाही. माझं पूर्ण नाव सांगू शकता तुम्ही, किंवा मम्मीचं पूर्ण नाव सांगू शकतास. शुभांगी कीर हा मम्मीचा लग्नाच्या अगोदरचा नाव आहे. लग्नानंतरचा मम्मीचा नाव काय आहे? ते माझ्या लग्नात नंतर जाऊ दे. तुझं नाव सांगायला सांग. तुझं नाव. मम्मी का लडका हूं मैं. पप्पूचं नाव हा सांगा. चला, एकाने तरी नाव सांगितलं. गुड. खोटे काय. कोटे. ठीक आहे. तुम्हाला होम टूर आता बघायचं, लाईव्ह होम टूर बघायचं तुम्हाला? नको. नाही, बघूया किती माणसं येस बोलतात. लाईव्ह टूर बघायचं आहे. आय थिंक मला व्हिडिओ एंड केला पाहिजे, कारण आपल्याला ते 5 मिनिटं सेपरेट भेटले पाहिजे, मला असं वाटतं सर्वांना. तुम्हाला काय वाटतं की कोणी कोणी फेसबुक चेक केला मला खरं सांगा. नावासाठी केला. तुम्ही मला एक सांगा, येस किंवा नो. हा व्हिडिओ ते 5 मिनिटं आहेत ना आपल्याकडे, 5 वाजल्यापासून 5 मिनिटं हे आपण सेपरेट, म्हणजे हा व्हिडिओ बंद करू मी तर येस सांगा, आणि व्हिडिओ बंद नको करू तर नो सांगा. प्लीज मला सांगा. तुम्ही जसं सांगाल तसं मी ॲक्शन घेईल. कारण आता नाव बरोबर घेतलं सर्वांनी. व्हेरी गुड. तुम्ही सांगा, आपण सेशन एंड करूया की नाही करूया? येस नो येस नो येस नो म्हणजे 50-50% आहे. मग बंद करूया. ते आपल्याला आता कॅपी पण करायला लागेल ना. हां, कॅपी म्हणते मम्मी.
काय करायचं? क्लॅप्स. क्लॅप्स. नो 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 प्लीज. जर नो असेल तर मी बाहेर जाऊन क्लॅप कसा करेल किंवा घंटी कसा वाजवेल ना हे, किंवा मी काय करणार ना हे, तर ते मी तुम्हाला लाईव्ह या दरवाजाच्या बाहेर सर्व माणसांमध्ये दाखवू शकतो मी तुम्हाला लाईव्ह. क्लॅप टाइम झालं नाही, 5 वाजता आहे ना आपला क्लॅप टाइम, तर आता 4:55 4:55 झाले. आपल्याकडे 5 मिनिटं आहेत, कारण बरोबर 4 वाजता मी लाईव्ह सेशन चालू केलं होतं आणि ह्याच्यात मला दाखवतोय 55 मिनिट्स. आता 56 मिनिट्स होईल. तुमच्याकडे चालू झालं का क्लॅपिंग? कोणाकोणाकडे क्लॅपिंग चालू झालं, कोणाकोणाला आवाज येते आम्हाला सांगा जरा कमेंट्समध्ये. आहे का म्हणजे तिकडे तुम्हाला असे कसलाही आवाज, क्लॅपिंगचा आवाज किंवा भांड्यांचा आवाज किंवा अशी घंटीचा आवाज कोणाकडे येत आहे? मी जर दरवाजा खोलला तर ना आवाज येऊ शकतो, पण आय थिंक 4 मिनिटं आहेत. बोरिवली चालू झाले, व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे. तर तुम्ही सुद्धा क्लॅप करा. गेमर झोन, थँक्यू फॉर सेंडिंग अस 20 रुपीज. तुला 20 रुपये पाठवले त्यांनी. कशाला 20 रुपये पाठवले? थँक्यू. आता या 20 रुपयात आपण काय करूया? आमच्या इकडे पण चालू झालं, गुड. तुमच्या इकडे सुरू झाले का? आमच्या इकडे आम्ही चालू केल्याशिवाय सुरू नाही होणार ते. तुम्हाला डेमो बघायचा आहे आमच्या इकडे? आता मी चालू करतो बघा इकडे वाजवायला, आणि मी जसं चालू करणार ना वाजवायला, सर्व बाजू बाहेरून पण आवाज येणार बघा. कारण असे पण माणसं आहेत की जे स्टार्ट केल्याशिवाय स्टार्ट करत नाही. तर आपण एक फर्स्ट स्टेप घ्या. चला या व्हिडिओमधून आपल्याला प्रत्येकाला वाटतं करायचं की नाही करायचं. हा मोठा प्रश्न असतो सर्वांना. लग्नात डान्स करायचा असतो, सर्वांना डान्स करायला आवडतो, पण माणसं पुढे येत नाही का? कारण त्यांना लाज वाटते. माणसं काय बोलतील, हे काय म्हणतील, आपल्याला बघून काय वाटेल, तर असं काय विचार करू नका. तुम्ही घरी नसेल, कोण ऐकत नसेल तरी गो अहेड अँड क्लॅप. चालू करा. लेट्स गो इन 3 मिनिट्स. 3 मिनिटं आहेत आपल्याकडे. तर तुम्ही जरा मम्मीला बघा, मी बाहेर जरा दरवाजा उघडून बघतो सिच्युएशन काय आहे ती. बडबड पप्पू आहे. आहेत का? आमच्या इकडे बाहेर एकदम सुमसाम आहे, कोई नाही आहे बाहेर. चांगली गोष्ट आहे दॅट यू आर फॉलोइंग दी ॲडवाइस ऑफ आवर प्राईम मिनिस्टर. आणि साध्या सुध्या माणसांनी थोडी सांगितलं आपल्याला, आपल्या प्रधानमंत्र्यांनी सांगितलं आपल्याला. करायला पाहिजे. नेक्स्ट महाराष्ट्रीयन रेसिपीज दाखवा. हो, आता आम्ही एक वेगळी सिरीज लॉन्च करणार आहे तुमच्यासाठी खास, जिकडे स्पेशल रेसिपीज येणार आहे. आणि परत त्या लेवल आम्ही चॅनलचा वाढवणार आहे अजून. आणि फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे. आपल्याकडे फक्त 1-1.5 मिनिटं आहे, दॅन वी शूड क्लॅप. आणि 5 मिनिटं मी बोलणार सुद्धा, पण इकडे आवाज सुद्धा तुम्हाला येणार. ठीक आहे. मी आता तो 5:55ला सेशन एंड करेल. अजून एक सांग ताई, तू लाईव्ह बघते का ह्याच्यात? ताई म्हणजे रिस्पेक्टेड प्रियांका मयेकर, आर यू लाईव्ह इन आर सेशन? मला वाटतं माणसं 121 119 माणसं कमी झालीत आपली. चालेल. आवाज येतो तुम्हाला? आवाज व्हेरी गुड. सर्वांना वाजवत आहे. गो अहेड.
आमच्या बाहेरून पण किती आवाज येतोय बघा. ते आवाज आल्याबरोबर व्हेरी बाहेर गुड. आलेला. ह्याच्यानी या गोष्टींनी आपली एक युनिटी माहिती पडते.